डेली लाईफमध्ये आपण अशा प्रकारचे सेंटेन्स यूज करतो. तुला काही द्यायचं आहे का? तुला काही बोलायचं आहे का? तुला काही सांगायचं आहे का? तुला काही विचारायचं आहे का? तर अशा प्रकारचे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. फ्रेंड्स, अशा प्रकारचे सेंटेन्स इंग्लिशमध्ये करण्यासाठी आपल्याला एक स्ट्रक्चर फॉलो करायचं आहे आणि स्ट्रक्चर याप्रमाणे आहे. डू यू हॅव एनिथिंग प्लस टू प्लस फर्स्ट फॉर्म ऑफ व्हर्ब. चला तर आता एक्झाम्पल थ्रू आपण हे आणखी चांगल्या प्रकारे समजून घेऊयात. तुला काही द्यायचं आहे का? डू यू हॅव एनिथिंग टू गिव? डू यू हॅव एनिथिंग टू गिव? तुला काही बोलायचं आहे का? डू यू हॅव एनिथिंग टू स्पीक? डू यू हॅव एनिथिंग टू स्पीक? तुला काही सांगायचं आहे का? डू यू हॅव एनिथिंग टू टेल? डू यू हॅव एनिथिंग टू टेल? तुला काही विचारायचं आहे का? डू यू हॅव एनिथिंग टू आस्क? डू यू हॅव एनिथिंग टू आस्क? तुला काही विकायचं आहे का? डू यू हॅव एनिथिंग टू सेल? डू यू हॅव एनिथिंग टू सेल? फ्रेंड्स, पुढील सेंटेन्स जे आहे, तुला काही म्हणायचं आहे का, हे इंग्लिशमध्ये कसे करायचे ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. गुड बाय.